बरं वाटतं रे, मी रियांच्या बर्थडेला आलो, अत्यंत आनंद होतो. अरे टाळ्या वाजवा रे, बरं वाटतं रे मला. बरं आहे, धन्यवाद. भिवंडी कॉलेज भिवंडीचे प्राचार्य सन्माननीय श्री वाघ सर यांचंही आगमन झालेलं आहे. सो आता शूटचं पहिलं लोकेशन आहे इथे यांच्या फार्म हाऊसची ओपनिंगचं 9चा टाईम होता. आता 10-10:30 झाले. शूट इकडनं चालू होणार. पहिला फार्म हाऊसची ओपनिंग, त्यानंतर ऑफिसची ओपनिंग, नंतर हॉटेल आणि मग नंतर स्कूलमध्ये खाऊ आणि काय असं वाटप, म्हणजे मुलांना स्नॅक्स वगैरे देणार आहेत. म्हणजे त्याच्यानंतर मग रियांश म्हणजे त्याची फॅमिली पूर्ण जाणार बॉम्बे. तिकडनं ते हेलिकॉप्टरमध्ये बसून मग इकडे हेलिकॉप्टरने त्याची एंट्री असणार आहे फर्स्ट बड्डेची. सो आता फर्स्ट लोकेशन आपली आहे फार्म हाऊसची. त्यानंतर आज आपण सेटअप लावला आहे ट्रेडिशनल फोटो व्हिडिओ प्लस सिनेमॅटिक आणि 2 लाईव्ह अँगलची स्क्रीन लावली आहे. सो हे आहे फार्म हाऊस अजून काम नाही सुरू, तो ओपनिंग आज बड्डेच्या निमित्त करणार आहे. तुम्ही बघू शकता बड्डेच्या निमित्त चहा फ्री होता आणि जवळजवळ 3 ते 4 किलोमीटरपर्यंत हे बलून्सचं डेकोरेशन आहे. आता आपला मॉर्निंगपासून शूट आहे. चहा नंतर वडापाव फ्री बड्डेच्या निमित्त. फ्री तो आम्ही पण आता फ्री वडापाव खात आहे. बर्थडे निमित्त चहा आणि वडापाव फ्री आहे.
अरे बरं वाटतं रे, मी रियांच्या बड्डेला आलो, अत्यंत आनंद होतो. अरे टाळ्या वाजवा रे, बरं वाटतं रे मला. बरं आहे, धन्यवाद. त्यानंतर दादा कोंडके आले असते. दादा कोंडके आपले हास्य कलाकार आपल्यात नाही आहेत. दादा कोंडके. राम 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 राम. अरे ज्या मायला एवढी सगळी मंडी आले, अरे आज लय मजा येईल. अरे ज्या मायला मला पहिला माहिती असं, त्या मायला लवकर आलो असतो. त्या मायला उतारून तुझं बेभान एकाचा इष्टाचा आयटम बाप. या मायला बोंबला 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 या मायला अशी मान्यवरांना विनंती आहे की आपण रंगमंचाला मोकळा. तू सपनात येना आपले जुने जागेवर भेटना. ती मला झट लागली तेव्हा मला भीट लागली. आलो मी तेरा तिला तेव्हा मला भेटलीच ना. आलो मी तेरा तिला तेव्हा मला भेटलीच ना. आपले आता कधी सांगना आपल्या आता कधी सांगना आपल्या मी म्हणला गेलो आपले जुने जगभर अगं कोणी तू सपनात येणार. आपले जुने जगभर भेटणार. मी मोठीशी तू आलो का तेव्हा मला भेटलीस ना. आलो मी तेरा तिला तेव्हा मला भेटलीस ना. धन्यवाद. लाईट होईल म्हणजे मेन्शन करेल तेव्हा पण एक भिवंडी कॉलेज PNL कॉलेज भिवंडीचे प्राचार्य सन्माननीय श्री वाघ सर यांचंही आगमन झालेलं आहे. नमस्कार, मी प्रभाकरमध्ये बोलतो. काही लाईटीचा बोर्ड आहे पाटील. माहितीचा आज रियांचा वाढदिवस आहे. तुम्ही सगळे अगदी प्रचंड गर्दीने तुम्ही आज त्याला आशीर्वाद देण्यासाठी आला आणि मी सुद्धा त्याला आशीर्वाद देण्यासाठी काय समजलं. तर रियांचा माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काय समजलं अजय आणि असाच आशीर्वाद त्याच्यावर राहू द्या. आणि असा कसे आहेत तुम्ही? हे दीदी मस्त बोलू लावले. त्या आतलं सुटलं करोनाने कसलं काय जाम भारी. तिच्या आतलं म्हणजे रेहानच्या वाढदिवसाला पहिल्यांदाच हेलिकॉप्टर आणले. त्याला आम्हाला फक्त प्लास्टिकचं हेलिकॉप्टर आणि 3 चाकीची पण गाडी म्हणजे रडून रडून हैराण म्हणजे जवळ भेटायची. की माणूस जास्त त्याला माहित पण नाही कुठून आणली मला ना काय केली नाही. मला वाटतं हेलिकॉप्टर 2 सुसू पण केलं त्याने त्या आवाजाने. लपरी करणारा यो पोरगा लहान पोरगा आम्ही त्याच्याशी बघतोय काही घेणं देणं नाही. पण त्याच्या बापाने हे जे काही घाण घातलाय नाही यो जो काय प्रोग्राम केला आपल्या पोरासाठी ज्या भारी केल्या त्या घरातल्या सगळ्या माणसांना सल्यूट आहे. खरं तर त्यांना बोला आम्हाला कशाला गाडीने बोलवतात, आम्हाला पण हेलिकॉप्टरने बोलवणार. लपरी आमचे सगळे येतील तर त्याला इमान लागेल, त्याचा विरोध उतरावं लागेल. तर तुम्हाला तुमच्या या सगळ्या म्हणजे नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आता येणारी होळी पाणीचा वापर कमी करा, कलर जास्तीत जास्त कोणाला लावू नका. आलेला माणूस करू द्यायला जे आपल्या फॅमिलीच्या लोकांना लावतील कलर ना दुसरीच घेऊन जातील. ते लक्षात ठेवा, काळजी घ्या. सगळ्यांना होळीच्या निमित्त जाम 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 भारी शुभेच्छा. आणि फक्त जाताना सांगतो की आमचं शाळा मास्तर आहे तर मला शाळा मास्तर आणि दुसरी गोष्ट
गोष्ट आज मी तिकडे आलोय. ऍक्च्युली माझ्याकडे टाइम नव्हता, आमचं शूटिंग चालू आहे. पण ज्यांच्यामुळे आले त्याच्यासाठी जोरदार टाळ्या म्हणजे आमचे हे रुपेश जाधव. हे आमचे रिलेटिव्ह आहेत आणि घरातला कार्यक्रम मला सांगितला, मला हट्ट करून मला त्याच्यासाठी यावं लागलं. त्याचा आज खरं तर माझ्याकडे अजिबात टाइम नाही, तर ते म्हणले या म्हणून मी त्यांच्यासाठी थोडासा वेळ काढून आले. फक्त जाता जाता तुम्हाला फक्त मास्टरचं काय म्हणणं आहे तर सकाळी मला एक मास्टर शाळेत आवरा टाइम झाला, शाळेत यायला उशीर तर झाला. ते म्हणले काही झालं मास्टर माहिती सकाळी सकाळी उठला बरंच केला, टाइम झाल्यानंतर मला शिला झाला. मी धावत बोललो परत टॉयलेट कडे गेलो. मी टॉयलेटचा दरवाजा उघडला तर फक्त ते काय त्या टॉयलेट मध्ये वाघुबा बसलेला. मास्टर बोलतो तू वाघुबा घेतलं घाबरलाचे की जायचं मी कशाला घाबरू, ज्याने घाबरायला पाहिजे कारण तो माझ्या टॉयलेट मध्ये बसलाय. मग पुढं काय झालं मी बोलले काही नाही बाबा, बोलले ये वाघोबा तुझा शी धरून या कारण तुला बघून ऑलरेडी मी जडीतच केली. या मारी तुला एकदा आणि पुन्हा एकदा माझ्याकडे रियांशला खूप साऱ्या शुभेच्छा. एवढा चांगला त्याचा वाढदिवस साजरा होतोय, खूप सारा आशीर्वाद. लोकांना ऑब्झर्व करा, आम्ही लोकांना ऑब्झर्व करत असतो. कोण कसे बोलतात, भोईर साहेब कसे बोलतात, आल्याला आपण कसे बोलतात, त्यांचे काही मंडळी आम्हाला तिकडे भेटले ते कसे बोलतात. तर या बऱ्याच गोष्टी आम्ही ऑब्झर्व करतो आणि या असे आम्हाला वेगवेगळे कॅरेक्टर्स मिळत असतात आणि मग तशी कॅरेक्टर्स घेऊन आम्ही आमच्या आम्हाला परफॉर्मन्सेस करायचे असतात. कुठलं कॅरेक्टर आम्हाला करायचं असतं ते आम्ही आमच्या कामगिरीने तुमच्यासमोर सादर करतो. एक किस्सा सांगतो मी तिकडे आपल्याकडे आता दही असतं, दही ते आपल्याकडे डब्यांमध्ये येतं, टेट्रा पॅक्समध्ये येतं, सील पॅक्समध्ये येतं. तर पहिल्यांदा टोपातनं ते दही विकायचं आपल्याकडे यायचं. दही विकायला त्या एका ह्याच्या बाहेर दुकानाच्या बाहेर गौरीशंकर थिएटर तिकडे परळ एरिया म्हणून गेलं असेल तर तुम्हाला माहिती असेल. गौरीशंकर थिएटर म्हणून तिकडे मिठाईचं दुकान आहे. तिकडे बाहेर भैया एक दह्याचा टोप घेऊन होता आणि तो म्हणतो मध्ये नको दही ले लो भाई, दही ले लो भाई, दही ओरडत होता. एक फॉरेनर तिकडनं चालला होता, याला पण भारी क्युरियोसिटी असते असं काहीतरी वेगळं बघितलं की. फॉरेनर आला त्याला विचारलं की हे मॅन व्हॉट इज दिस. भैया मला इंग्लिशला फार कळलं. भैया तुला म्हणलं की हे दही. फॉरेनरला काय कळलं, फॉरेनरला विचारलं हे मॅन प्लीज टेल मी द रेसिपी ऑफ दिस आयटम, हाऊ यू मेक दिस आयटम, प्लीज टेल मी द रेसिपी, आय विल मेक इट ॲट माय होम, प्लीज टेल मी व्हॉट इज दिस. अरे दही. बराच वेळ हाताला विचारतो व्हॉट इज दिस. भैया सांगतो दही, व्हॉट इज दिस. दही चाललं होतं. भैया जी काय भाषा सांगत होता ती फॉरेनरला कळत नव्हती. भैया आता इंग्लिशमधून सांगत होता. भैया त्याला इंग्लिशमध्ये सांगितलं दही म्हणजे काय. तर तो म्हणलं की लिसन, म्हणलं मिल्क स्लीपिंग इन द नाईट, मिल्क स्लीपिंग इन द नाईट, इन द मॉर्निंग बिकम टाईट, दॅट इज दही म्हणजे. शालू Hello everyone, I am Gaurav More from Powai Peter Pala. Thank you.